नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनल जॉब कॅफे PM मध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे। मित्रांनो, मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे कॉग्निझंट या कंपनीमध्ये निघालेल्या वर्क फ्रॉम होमची संपूर्ण अपडेट। मित्रांनो, जे उमेदवार ग्रॅज्युएट आहेत व इथं अर्ज करण्यास पात्र आहेत मित्रांनो, निवड तुमची इथं केवळ इंटरव्ह्यूद्वारे होणार आहे मित्रांनो। आणि चांगलं पॅकेज आहे, 3 ते 7.5 लाखापर्यंत तुम्हाला वार्षिक पॅकेज देत आहे मित्रांनो। ही कंपनी घर बसल्या काम करायचं आहे आणि घर बसल्याच इंटरव्ह्यू होणार आहे। तर जे उमेदवार इच्छुक असतील त्यांनी नक्की अप्लाय करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो। मी व्हिडिओमध्ये पूर्ण डिटेल दिलेली आहे व आवडल्यास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा। चला तर पाहूया पूर्ण डिटेल। मित्रांनो, कॉग्निझंट या कंपनीमध्ये वर्क फ्रॉम होमची संधी आलेली असून जे उमेदवार ग्रॅज्युएट आहेत त्यांनी नक्की अप्लाय करा मित्रांनो। इथे हैदराबाद, सिकंदराबाद, चेन्नई, कोइंबतूर, बेंगळूर अशा वेगवेगळ्या ठिकाणी हे जॉब लोकेशन आहे। पण तुम्ही घर बसल्या सुद्धा काम करू शकता। कंपनीने वर्क फ्रॉम होम दिलेले आहे। यासाठी तुम्हाला मित्रांनो तुम्हाला इथं अर्ज करण्यासाठी 2 वर्ष ते 6 वर्षाचा एक्सपिरियन्स असणं गरजेचं आहे। API ऑटोमेशन टेस्टिंग या पदासाठी ही भरती होत आहे मित्रांनो। जॉब डिस्क्रिप्शन जर तुम्ही पाहत असाल मित्रांनो, तो वर्क लोकेशन चेन्नई वगैरे दिलेला आहे। बॅचलर ऑर सिमिलर डिग्री तुमच्याकडे पाहिजे, ॲटलिस्ट 2 इयर तुम्हाला एक्सपिरियन्स पाहिजे ऑटोमेशन टेस्टिंगचा। वर्किंग नॉलेज ऑफ ऑटोमेशन टूल्स, एक्सपिरियन्स डेव्हलपिंग ऑटोमेशन टेस्ट स्क्रिप्शन हे पाहिजे तुमच्याकडे मित्रांनो। एक्सपिरियन्स युजिंग अ कॉन्फिगरेशन मॅनेजमेंट म्हणजे त्या पदाचा तुम्हाला थोडक्यात अनुभव पाहिजे मित्रांनो। बेसिक नॉलेज ऑफ जावाचं तुम्हाला बेसिक नॉलेज पाहिजे। त्याच्यानंतर API टेस्टिंग आली पाहिजे तुम्हाला। जेंक्लिन, गिथ्यूब याचं नॉलेज पाहिजे। IT सेक्टरचा जॉब आहे मित्रांनो। ऑटोमेशन इंजिनियर या पदासाठी ही भरती होत आहे। फुल टाईम वर्क असणार आहे हे। अंडर ग्रॅज्युएट आणि ग्रॅज्युएट, अंडर ग्रॅज्युएट इथे अप्लाय करू शकत नाही मित्रांनो, फक्त ग्रॅज्युएट उमेदवारच अप्लाय करू शकतात। जावा, API, सेलेनियम, ऑटोमेशन टेस्टिंग हे तुम्हाला आलं पाहिजेत मित्रांनो। जे उमेदवार इच्छुक असतील त्यांनी ईमेल दिलेला आहे मित्रांनो, yashika.t@cognizant.com या ईमेलवरती तुम्हाला तुमचा CV पाठवायचा आहे आणि मग तुम्हाला इंटरव्ह्यूसाठी मेल येईल मित्रांनो आणि तुमचं मुलाखतीद्वारे सिलेक्शन होणार आहे इथे मित्रांनो। हे करायचं आहे मित्रांनो तुम्हाला 22 ऑक्टोबर 2022 पूर्वी। तर जे इच्छुक असतील त्यांनी नक्की अप्लाय करा आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला अशा महत्त्वपूर्ण भरतीचे व्हिडिओ नेहमी मिळत राहतील। धन्यवाद।